मंडळी आजची सुरुवात आईच्या आरडी सोबत झालेली. आई आमका तेव्हाच बडबडता जेव्हा शिरो खैतरी हरावता, कारण दरवाजा ओपन रावले का ह्यो खैतरी जाता आणि जाऊचा कळता पण घरा घेऊचा कळना नाही. फायनली 15-20 मिनिटानंतर ह्यो खायना तरी इलो आणि ह्यो जसो गावलो तेव्हाच आई एकदाची शांतच झाली. आई घरात आतमध्ये मस्त बेसनची पोळी बनवली होती जेवणासाठी. शाळेतले दिवस आठवले, डब्याक जास्त कारण आई याच दे. त्यानंतर मंडे आजचं जेवण तर एक नंबर होता. व्हेज नॉनव्हेजचा कॉम्बिनेशन होता आणि आज मंडे आमचं जाऊचो प्लॅन होतो पनवेलला आणि ह्यो लेट ब्लॉग असा पेंडिंग ब्लॉग. तर म्हटलं वेस्ट नको घालवूया. त्यानंतर दिव्या कुडावर नाही इला आईचं सगळं साहित्य तर घेऊन इला, पण आईच्या काही गोष्टी मनाई होते काही नाही. त्यानंतर ट्रेनमध्ये खाऊच्यासाठी सगळं साहित्य पण घेतलेलं. जेवण झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत सगळं पॅकिंग वगैरे डन केलं. दिव्याक सांगितले मस्त गरमागरम चाय ठेव. चाय ठेवल्या आणि चायचं मस्त आनंद घेतलो आणि संध्याकाळी ट्रेनने जायचं होता आणि अजून एक प्लॅन आईच होतो तो म्हणजे आजीक डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. मग आई आणि जाऊ गेल्याने आमका थोडंसं वेळ होतो. मग थोड्या वेळ खाली खेळा गेले. इले तर कोण योग नाही होते. थोड्या वेळानंतर इले सगळं खेळलं वगैरे घराकडे इले. दिव्या रात्री बाबूच्या आणि पप्पांच्या जेवणाची व्यवस्था करी होते, कारण आम्ही एक दिवस काय असणार नसतो घराकडे. मस्त देवाकडे हात वगैरे जोडले. त्यानंतर रात्रीचं जेवण केलं. म्हटलं ट्रेनमध्ये भूक लागण्यापेक्षा अगोदर घराकडे जेवलेला बरा. पटापट कुडा रेल्वे स्टेशनवरती इलो. थोडंसं वेळ झालेलो, तिकीट काढलो, ट्रेन पण टाईमवरती इली. त्यानंतर पप्पांका वगैरे बाय बाय केलो आणि सुदैवान आमका आतमध्ये बसाक जागा भेटली, गर्दी काय नव्हती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पनवेलमध्ये येऊन पोहोचलो आणि मंडळी या शूटच्या निमित्तानं का होईना पण एवढ्या लांब आमका फिरा घेऊन मिळाला, नाही तर काय आम्ही कुडाच्या बाहेर जाणार नसतो जास्त. खरं तर ट्रेन लेट झाल्यामुळे आमका एवढे भाजलेले. बाकी तुम्ही काय केलं पनवेलमध्ये तर बघितलात तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.